विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. अतिशय महत्त्वाच्या विषयावर आजचं डिस्कशन असणार आहे की हाऊ टू बिकम सक्सेसफुल इन लाईफ. आपल्या सगळ्यांना जीवनात यशस्वी बनायचं आहे. ओके, सगळ्यांना आपले गोल्स अचीव करायचे आहेत. करिअर बेस्ट आपल्याला बनवायचं आहे. आपलं सगळ्या गोष्टी बरोबर आहेत, पण पहिल्या गोष्टीवर फोकस करूया, सक्सेसफुल. हे सक्सेसफुल म्हणजे नक्की काय? सक्सेस म्हणजे नक्की काय? आता ठीक आहे, गेली 15 वर्ष मी क्लासेस घेतोय. यूट्यूब चॅनलला पण रिस्पॉन्स छान मिळालाय, तुमचे आभार मानतो मी. मग मी झालो का सक्सेसफुल? बऱ्याच जणांना वाटेल सक्सेसफुल आहेत ना सर. नाही, मी ते मानत नाही, लक्षात घ्या. कारण माझ्या मते सक्सेस किंवा सक्सेसफुल या सगळ्या गोष्टीच वेगळ्या आहेत. माझ्या मते सक्सेस म्हणजे हा एक प्रवास आहे म्हणूया आपण. म्हणजे मी एक वाक्य सांगू का इंग्लिशमध्ये? सक्सेस इज नॉट अ डेस्टिनेशन, इट्स अ जर्नी. म्हणजे मला यश मिळालंय आणि मला सांगा, आता मी व्हिडिओज आता यूट्यूबवर मला यश मिळालंय. ओके, म्हणजे मी चांगले माझे व्हिडिओजला व्ह्यूज मिळत आहेत. मग मी व्हिडिओज करायचे जर बंद केले तर मग चालेल का चॅनल? नाही चालणार. म्हणजे हा प्रवास आहे, मला सतत कष्ट हे घ्यावेच लागणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मला तुम्हाला सजेस्ट करायचं आहे, तुमच्या आयुष्यात ना 10th स्टँडर्डला आपल्याला जबरदस्त स्कोर होतो 95%, 97% मार्क्स मिळतात. सगळे खुश असतो आपण, अगदी खुश असतो म्हणूया आपण. पण 2 वर्षात ना परिस्थिती चेंज होते. सगळ्यांच्याच बाबतीत नाही बरं का, पण भरपूर मुलांचा स्कोर कमी होतो. सगळ्यांनी तो अनुभव घेतलाय. इव्हन CETत सुद्धा मनासारखा स्कोर होत नाही. पेपर अवघडत जातो, किंवा ठीक आहे मला वाटलं होतं माझे प्रश्न बरोबर येतील पण नाही, चुकतात ते, मग स्कोर कमी होतो. 12th स्टँडर्ड. त्याच्यानंतर 4 वर्ष इंजिनिअरिंग. ओके, आणि प्लस हे 2 वर्ष ना मी लिहितोय इथं, हा तुमचा स्ट्रगल. आता तुम्ही म्हणाल काही मुलांना आता CETत 180+ स्कोर आहे, म्हणेल ते कॉलेज मिळणार आहे. ओके, मग ती मुलं मिळतील नाही, 4 वर्षानंतरच माझं प्लेसमेंट होईल, मला बेस्ट जॉब मिळेल. कसला आलाय स्ट्रगल? तर सांगू का, जॉब जरी मिळाला तर त्यात तुम्हाला ते तुमचं स्किल दाखवावंच लागणार आहे, लक्षात घ्या. तर पुढचे प्रमोशन्स वगैरे होणार आहेत. म्हणजे पहिल्या 2 वर्षात तो स्ट्रगल आहेच. नाहीये, ठीक आहे माझा कमी स्कोर आहे, मला नाही चांगलं कॉलेज मिळालं. ओके, मी एक सांगतो, इंजिनिअरिंगचं प्रत्येक कॉलेज हे बेस्टच आहे, लक्षात घ्या. ते खराबच आहे कॉलेज असं काही विचार करू नका, कारण जास्तीत जास्त ठिकाणी सेल्फ स्टडीज करायचा असतो, लक्षात घ्या. पोर्शन वगैरे क्लिअर केलं तर अशा गोष्टी नसतात. सेल्फ स्टडी आपल्यालाच आपलं करावं लागतं, लक्षात घ्या. मग मेन पॉईंट काय की 4 वर्षात इंजिनिअरिंग केलं, ठीक आहे, नाही कॅम्पस थ्रू सिलेक्शन झालं, आपण बाहेर इंटरव्ह्यू देऊ शकतो ना. मध्ये 2 वर्ष स्ट्रगल आहेच. मग त्यावेळेस तुलनेत पॅकेजेस छान नाहीत मिळत, मनासारखं पॅकेज नाही मिळत, निराश व्हायचं नसतं. त्या काळात स्ट्रगल आहे तो, पण त्यानंतर मात्र आयुष्याचे ग्रीप घेताना आपली प्रगती होतेच. पण त्यासाठी जे आपण करिअर निवडणार आहे त्याच्यावर आपलं प्रेम हवं आहे ना. म्हणजे काय, आवड हवी आहे ती. आता हे टीचिंग जे प्रोफेशन आहे ना, ही माझी आवड आहे. तुम्हाला माहिती आहे, यूट्यूब चॅनल तुम्ही बघताय, अगदी ऑफलाईनला पण मी खूप प्रेमानंच मुलांना नेहमी शिकवतो. बरं, त्यात नेहमी मी इम्प्रूव्हमेंट करण्याचा प्रयत्न करतो, कारण मला यात टिकून पण राहायचंय. मग या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला पण विचार करायचा आहे. सगळ्यात महत्वाचं की कॉम्प्युटर सायन्स, ठीक आहे, स्कोप आहे, ठीक आहे, पुढं फ्युचर छान आहे, पण हे मला आवडतंय का, हा विचार तुम्ही करायचा आहे. कुणाही दुसऱ्याचं ऐकू नका, तुम्ही लक्षात घ्या. ब्रांच सिलेक्शन करत असताना आता कॉम्प्युटर सायन्स आहे, चला ठीक आहे, मेकॅनिकल इंजिनिअरिंग बेस्ट ब्रांच आहे. मी स्वतःहून मेकॅनिकल इंजिनियर आहे, ठीक आहे, मी त्या फील्डमध्ये नाही गेलो, पण माझे मित्र आहेत ना, मी बघतोय ना, एक सक्सेसफुल लाईफ ते पण जगतायत. आणि सगळ्यात महत्वाचं की ब्रांच सिलेक्शन करत असताना ओके, तुम्हाला ना थोडंसं की नाही स्टडी हा करावाच लागेल, लक्षात घ्या. बरं, ब्रांचेस मेकॅनिकल, सिव्हिल, इलेक्ट्रिकल, कॉम्प्युटर सायन्स, IT, ENTC भरपूर आहेत रे. केमिकल इंजिनिअरिंग ICT सारखं बेस्ट कॉलेज आहे. पण केमिकल इंजिनिअरिंग करायचं असेल, ICTला नाही मिळालं, पण राहू दे मी इंजिनिअरिंग करणारच नाही, असं विचार करू नका. म्हणजे जस्ट मी तुम्हाला काय सांगायचं आहे, सध्या ज्या मुलांचा स्कोर, समजा CET ज्या मुलांचा स्कोर 80 to 100 आहेत ना, ती मुलं थोडीशी नाराज असतात. मग ड्रीम कॉलेज नाही मिळणार, मग पुढं कसं होईल. मग काही जण काय करतात, राहू दे इंजिनिअरिंग, आपण आपलं BScला करूया. तुमची आवड होती इंजिनिअरिंगच केलं पाहिजे. मग थोडंसं कॉलेजमध्ये कॉम्प्रोमाइज केलं म्हणून काय हरकत आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, चला ठीक आहे माझा स्कोर कमी आहे, रिपीट करणार, मी रिपीट करून अजून चांगले मार्क पाडणार. मग अशा मुलांचा प्रश्न आहे, मग या वर्षी का नाही चांगले मार्क पडले, मग रिपीट केल्यानंतर चांगला स्कोर होणार आहे का? बरं, रिपीट केल्यानंतर नेक्स्ट इयरला CET जी होणार आहे तिचा सिलेबस तुम्हाला माहित आहे का? त्याचा पोर्शन जो असणार आहे
तो तुम्हाला माहिती आहे का? 11th स्टँडर्डचा किती पोर्शन आहे का? सगळाच पोर्शन आहे? नवीन सिलेबसवरती एक्झाम होणार आहे का? ओल्ड सिलेबस? या गोष्टीची काहीही आपल्याला कल्पना नसताना रिपीट करण्याचं डिसिजन घेणं पण चुकीचं आहे ना. मग अशा वेळेस काय ठरतंय की एक अशी गोष्ट ऍक्सेप्ट करूया की मला कुठल्या ब्रांचबद्दल काही माहिती पण नाही आहे. ओके, मग अशा वेळेस काय करणार? सगळे म्हणतात मला ऐकायला पाहिजे, घेतलं कॉम्प्युटर सायन्सला ऍडमिशन. सगळ्यात महत्वाचं की 4 वर्षानंतर इंजिनिअरिंग कंप्लीट केल्यानंतर याच्यातच करिअर करायचं असं पण काही नाही बरं का बाळांनो. आता माझा एक मित्र आहे, केमिकल इंजिनिअरिंग आहे, केमिकल इंजिनियर आहे म्हणूया आपण, ठीक आहे तो, पण तो फायनान्शियल प्लॅनर आहे. ओके, म्हणजे तुम्हाला खरं सांगू का, पैसे कमवणं एक वेळ सोपं आहे, पण ते इन्व्हेस्ट प्रॉपर करणं बऱ्यापैकी अवघडच आहे. मग फायनान्शियल प्लॅनर काय करतो की तो लोकांना ॲडवाईस देतो की तुमचे पैसे कुठं तुम्ही इन्व्हेस्ट करा जेणेकरून रिटर्न्स जास्त मिळतील. आता तुम्हाला क्लिअरली सांगू का, ICT मधून पासआउट झालेला केमिकल इंजिनियर जेवढे पैसे कमवत नसेल तेवढं तो अर्न करतोय. बरं, सक्सेस हा पैशातच मोजायचा का? नाही आहे, पण तो मी मान्य करतो की तो सक्सेसफुल आहे का? तो खुश आहे. ओके, त्याच्या आवडीच्या क्षेत्रात आहे तो. केमिकल इंजिनिअरिंग करून ठीक आहे, तो एखाद्या लॅब काय म्हणूया आपण फार्मास्युटिकल कंपनीमध्ये गेला असता किंवा तशा केमिकल इंडस्ट्रीमध्ये गेला असता, पण तो म्हणतोय त्याच्यापेक्षा मी इथं सुखी आहे. ओके, मग झालं का त्यानं चांगलं करिअर निवडलं. म्हणजे मला ते पण म्हणायचं आहे की इंजिनिअरिंग कंप्लीट केल्यानंतर तुम्ही CS ला घेतलं म्हणून CS मध्येच करिअर करायला असं पण नाही. तुम्ही बघाल मॅक्सिमम लोक आहेत ना इंजिनिअरिंग कंप्लीट केलेले वेगळ्याच बिझनेसमध्ये दिसतील तुम्हाला. ओके, आता माझा एक मित्र आहे, तो पण केमिकल इंजिनियर आहे, पण त्यानं कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये करिअर करतो. म्हणजे तो ठीक आहे रॉ मटेरियल सप्लाय करतो, सिमेंट सारखं म्हणूया आपण, पण टोटली चेंज. म्हणजे मुद्दा महत्वाचा आहे की करिअरमध्ये ना आवड हवी आहे, ती नाही कळत लवकर, ही रियालिटी आहे. आणि मी रिक्वेस्ट करतोय या रेंजमधल्या मुलांना की तुम्ही आता ऑप्शन फॉर्म भरणे हा जो प्रकार होणार आहे ना, तिथं तुम्ही खूप काळजी घेतली पाहिजे. ओके, जेव्हा आपण आता CETचं पर्सेंटाईल डिक्लेअर होतं, CETच्या पर्सेंटाईल डिक्लेअर झाल्यानंतर तुम्ही इंजिनिअरिंगसाठी रजिस्ट्रेशन केल्यानंतर जेव्हा स्टेट मेरिट नंबर येणार आहे ना, तोच इम्पॉर्टंट आहे हे नेहमी लक्षात ठेवा. हे मी अगोदर पण एकदा बोललोय. म्हणजे तुमचा स्टेट रँक नंबर जर 5000च्या आसपास असेल तर तुम्हाला बेस्ट कॉलेज मिळणार आहे, पण COEP मिळणार आहे का? नाही. मग हे टॉपच्या कॉलेजसाठी किती रँक पाहिजे? 1 to 1000 पण चालेल, 1 to 500 मॅक्सिमम म्हणून आपण 1000 सुद्धा चालू शकते. त्यात 1 ते 1000 मध्ये तुमची रँक असेल ना, तुम्हाला बेस्ट कॉलेज मिळणार आहे. ओके, पण मी आता विचार करतोय नाहीये माझी बेस्ट रँक, माझी रँक आहे 10,000, मग मला कुठलं कॉलेज मिळेल? तर तुम्हाला सांगू का, जेव्हा तुमची रँक 10,000च्या आसपास येईल तरी लक्षात ठेवा आपल्याला बऱ्यापैकी बेस्ट कॉलेज मिळणार आहे. माझ्यावर विश्वास ठेवा तुम्ही. बरं, मग यात काय केलं पाहिजे? लास्ट इयर कट ऑफ किंवा लास्ट इयर पर्सेंटाईल होतं, त्याच्या अगोदरच्या वर्षीचं कट ऑफ बघितलं तरी काही हरकत नाही आहे, लक्षात घ्या. म्हणजे काय माहिती आहे का की त्या कट ऑफमध्ये तुम्ही काय करायचं, एक ब्रांच आपण सिलेक्ट करूया सिव्हिल इंजिनिअरिंग. ओके, मग 10,000 रँकला किंवा त्याच्यापेक्षा कमी रँक असताना कुठले सिव्हिल इंजिनिअरिंग कॉलेज मिळाले होते याची लिस्ट तयार करा. ओके, आणि 10,000 तुमची रँक आहे, पण तुम्ही 15,000 पर्यंत कॉलेजेसची लिस्ट तयार करा. म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंगचे असे कॉलेजेस चॉईस करा की यांची रँक अगदी सुरुवातीपासून सुरुवात होईल म्हणूया. म्हणजे रँक 1 to 15,000 मध्ये असणारे इंजिनिअरिंग कॉलेजेस घ्या, ते बेस्ट असणार आहेत. आणि तुम्ही त्यानुसार त्यांच्या फीज किती आहे, त्यांचं लोकेशन काय, म्हणजे तुम्ही पुण्यात राहताय तर तुम्हाला पुण्यातलंच कॉलेज हवं असेल तर तो प्रायोरिटी ऑर्डर ठेवा. म्हणजे तुम्ही एक प्रश्न कुणालाही विचारू नका की माझा स्कोर 84 आहे, मग मला COEPs मिळेल का, किंवा मला कुठलं म्हणूया PCCOS मिळेल का, किंवा मला इव्हन KBP कॉलेज मिळेल का साताऱ्यातील, असा प्रश्न कुणालाही विचारू नका. कुणी याचं उत्तर देऊ शकणार नाहीये. का? आपल्याला की नाही, एक सांगू का, हा ऑप्शन फॉर्म भरणं ना एक प्रकारचं गॅम्बलिंग आहे, जुगार आहे म्हणूया आपण. आपल्याला कॉलेजची नावं द्यायची, त्यातलं फिक्स कोण सांगू शकेल का की हेच कॉलेज मिळेल म्हणून? नाही. मग तुम्हाला काय करावं लागेल माहिती आहे का? लक्षात घ्या की ऑप्शन फॉर्म भरताना भरपूर कॉलेजेस घ्यावे लागतील, आणि त्यात तुम्ही ज्या कॉलेजला चांगलं समजताय किंवा जे आपल्याला सोयीस्कर आहे, ज्याची फीस आपण अफोर्ड करू शकतील अशीच कॉलेजेस आपल्याला हवी आहेत. आणि ते टॉप टू बॉटम सगळे कॉलेजची नावं तुम्हाला द्यायची आहेत. बरं, आता काही मुलांचा आणखीन एक इश्यू असतो, कॉम्प्युटर सायन्स मिळालं तर ठीक, नाही तर मी मेकॅनिकल इंजिनिअरिंग पण करेन असं, किंवा सिव्हिल इंजिनिअरिंग पण करेन, किंवा सिव्हिल नाही मेकॅनिकल करेन, इलेक्ट्रिकल करेन. 2-2, 3-3 ब्रांचेस त्यांच्या असतात, लक्षात घ्या. मग त्यांनी पण आपला ऑप्शन फॉर्म भरताना मग कॉलेजेस तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे का ब्रांच? मग कॉलेज माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे. मग मी काय करणार की मग PCCOE कॉम्प्युटर सायन्स
PCCOE मग मेकॅनिकल इंजिनिअरिंग असं मला ऑप्शन फॉर्म भरावं लागेल. नाही, माझ्यासाठी कॉम्प्युटर सायन्स इम्पॉर्टंट आहे. मग हे सगळे टॉपचे कॉलेजेस सगळे कॉम्प्युटर सायन्सची लिस्ट अगोदर आणि मग मेकॅनिकल इंजिनिअरिंग. TFWS पाहिजे मला, मग TFWS चे कोड सगळे वरती आणि नंतर ओपन मधून ऍडमिशन. खूप गोष्टी आहेत, मी तुम्हाला मदत करायला तयारच आहे, पण प्रत्येक मुलाशी मला बोलता येत नाही आणि दिवाळीची सुट्टी असल्यामुळे कुणाशी बोलता आलं नाही हे पण लक्षात घ्या. ओके, मग मेन पॉईंट काय की आपल्याला ऑप्शन फॉर्म भरताना रँक आल्याशिवाय कळणार नाहीये. रँक आल्यानंतर सगळ्या कॉलेजची लिस्ट आपल्याला हवी आहे. ब्रांच एकच नाही, तुम्ही 2 पण घेतात मुलं, लक्षात घ्या. मग ते काय चुकीचं आहे असं काही नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं ॲक्च्युली थंबनेलमध्ये काय बोललोय मी की हाऊ टू बिकम सक्सेसफुल एक लाईन. मी तुम्हाला सांगतो सक्सेस म्हणजे काय. तुम्ही भले 4 पैसे कमी मिळवा, पण तुम्हाला तुमच्या फॅमिलीला वेळ देता आला पाहिजे, तो तुमचा सक्सेस आहे. मी खूप करोडो रुपये कमवतोय पण मला घरी यायलाच वेळ मिळत नाहीये, मी रात्री उशिरा घरी येतोय, माझी दोन्ही मुलं झोपलेली असतात, अशी जर कंडिशन असेल ना तर त्याला मी सक्सेस म्हणणारच नाहीये. स्ट्रगल आहे म्हणणार मी तुम्हाला. नाही, काही जण ना आयुष्यभर स्ट्रगल करतात, करोडो रुपये कमवत आहेत पण स्ट्रगल नाही, असं नको आहे. किंवा काही एक्झाम्पल असे आहेत मी बघतो बरं का की ठीक आहे की असतात कुठेतरी, ठीक आहे सौदी अरेबियामध्ये जॉबला आहेत, करोडो रुपये कमवत आहेत, सगळीकडे प्रॉपर्टीज भरपूर आहे, पण ते तिकडं, मुलं इकडं, मुलांशी अटॅचमेंट नाही आहे, नाही उपयोगाचं. तुम्हाला तुमच्या आई वडिलांकडे वेळ देता आला पाहिजे, तुम्हाला तुमच्या फॅमिलीला वेळ देता आला पाहिजे, मग ते ठीक आहे. मग मी खरोखर 4 पैसे कमी कमवा पण ते सक्सेसफुल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सकाळी मी लवकर पहाटे उठतो, माझी बॅच ऑलरेडी 6:30ला सुरुवात होते, मी उत्सुक असतो या बॅचमध्ये आज काय घ्यायचं आहे, मी मुलांची वाट बघतोय, मुलं येत आहेत, बसत आहेत, मी शिकवतोय, आनंदी आहे, मी आनंदी आहे, लक्षात घ्या. असं तुमचं करिअर हवं आहे सिरियसली. पण ठीक आहे, मला कॉम्प्युटर सायन्सला मी घेतलं, मला ते बिलकुल आवडत नाही प्रोग्रामिंग, पण रोज मला तेच करावं लागतंय का, त्यात पैसे भरपूर आहेत, जॉब ऑपॉर्च्युनिटी जास्त आहेत, काही उपयोगाचं नाही आहे. मी तुम्हाला सांगतो, माझ्या भावानं प्रोडक्शन इंजिनिअरिंग कंप्लीट केलं KBP साताऱ्यातून, कर्मवीरराव भाऊराव पाटील कॉलेजमधून साताऱ्यातून केलं. मग त्यातून तो पुण्याला गेला, पासआउट झालं, त्याचं कॅम्पस सिलेक्शन झालं का नाही, पण तिथून तो पुण्याला गेला. ओके, पुण्यात त्यानं ठीक आहे इंटरव्ह्यू देत राहिला, तो इंटरव्ह्यू देत राहिला, एका ठिकाणी 1 वर्ष जॉब केलं, पण नेक्स्ट इयरला त्याला जॉन डियर सारख्या बेस्ट कंपनीमध्ये जॉब मिळाला, तिथं त्यानं 3-4 वर्ष जॉब केलं. ओके, त्यानं तो स्वतःचं स्किल इम्प्रूव्ह करत गेला आणि आज तो स्वतःचा बिझनेस रन करतोय. ओके, तो कन्स्ट्रक्शनसाठी लागणारं सगळं साहित्य तयार करतोय म्हणून आपण फॅब्रिकेशन, पण तो त्यात सक्सेसफुल आहे ना, पण तो खुश पण आहे. एक लक्षात घ्या, तणाव, टेन्शन या गोष्टी येतात आयुष्यात, म्हणजे माझ्या आयुष्यात म्हणा, कुठल्याही बिझनेसमध्ये येतात. पण बिझनेस म्हणजे काही जणांना वाटतं ती बिझनेसपेक्षा नोकरी बरी, 10 ते 5 वाजता घरी. नाही बाळांनो, बिझनेसमध्ये तुमची सगळी स्वप्न पूर्ण होतात आणि तुम्ही तुमचं काय म्हणूया मनाप्रमाणे सगळ्या गोष्टी करू शकता, पाहिजे तसं लाईफ एन्जॉय करू शकता. बरं, आयुष्यात थोडंसं 1-2 वर्ष सर्व्हिस करायची ह्या मताचा मी आहे, पण त्यानंतर स्वतःचा बिझनेस. लक्षात घ्या, तुम्हाला तुमचे गोल्स अचीव्ह करायचे आहेत ना, तर बिझनेस लागणारच आहे, नेहमी लक्षात ठेवा. मग तुम्ही कुठल्याही फील्डमध्ये तुम्ही करू शकता. इव्हन सिव्हिल इंजिनिअरिंग तर आम्हाला बेस्ट ब्रांच वाटते, कारण माझा भाऊ, बहीण, ठीक आहे, माझे रिलेटिव्ह 100% प्रत्येकानं सिव्हिल, एक मोठा भाऊ सोडला त्याने ENTC केलंय, पण बाकीच्या सगळ्यांनी सिव्हिल इंजिनिअरिंगच केलंय. मग गव्हर्नमेंट जॉब आहेत त्यांना मिळालेत पण, ठीक आहे. मग बघा, मी तुम्हाला सांगितलं, तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला आपली आवड ओळखायला शिकायचं आहे. नाही कळत मग आता म्हणा, घरातले म्हणतील तसं ब्रांच सिलेक्ट करावं लागेल, पण त्यातही आवड करू शकतो आपण निर्माण. एक 5% जरी इंटरेस्ट असेल ना, तर बाकीचा आपण इंटरेस्ट तयार करू शकतो म्हणून आपण. कारण इथून पुढं आयुष्यात नेहमी कष्टच घ्यायचे, हे माझं वाक्य लक्षात ठेवा, आणि आनंदाने सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. ठीक आहे मित्रांनो, मग बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.